कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध। महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। चंद्रयान पोहोचलंय आणि सगळे शहरवासीय भारतीय इथे आनंदोत्सव साजरा करतात। भरपूर आनंद झाला या ठिकाणी। चंद्रयान 3 यशस्वी झाल्याबद्दल सर्व भारतीयांचे तसेच ज्यांनी मेहनत घेतली, जे शास्त्रज्ञ आहेत त्यांचे मनापासून या ठिकाणी आम्ही भारतवासी म्हणून स्वागत अभिनंदन करतो। भारत माता की जय। काय सांगाल, एक भारतीय म्हणून काय प्रतिक्रिया? खूप आनंदाची गोष्ट आहे आणि सगळ्या शास्त्रज्ञांचं आणि हे अगदी आम्ही सावंतवाडी वसंतर्फे हार्दिक अभिनंदन करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।